मराठी माणूस बिझनेस करू शकत नाही असं एक वाक्य म्हटलं जात होतं. मराठी माणूस सोडा, स्त्री उभी आहे नऊवारा घालून ठसक्यात, जगातलं सगळ्यात मोठं मराठी रेस्टॉरंट चालवते, तेही महाराष्ट्राच्या बाहेर 100 सीटर्सचं, आणि असे 5 ब्रांचेस आहेत. सतरा वर्ष IT इंडस्ट्रीमध्ये काम केलं आहे. राईट फ्रॉम सॉफ्टवेअर इंजिनियर टू टेक्निकल लीड टू मॉड्यूल लीड टू प्रोजेक्ट लीड टू प्रोजेक्ट मॅनेजर टू अकाउंट हेड. अँड आफ्टर दॅट आय हॅव स्विच्ड माय लाईन टू पूर्ण ब्रह्म. या 17 वर्षांमध्ये कायम एक गोष्ट जाणवली, साली जेवणाचीच बोंब व्हायची सगळीकडे. प्रत्येक वेळेला कुठंही जा, इडली सांबार. युगांडाच्या प्रोजेक्टला पाठवायची वेळ आली तेव्हा कंपनीकडनं लेटरमध्ये लिहून होतं की इडली सांबार मिळणार आहे, टेन्शन घेऊ नका. म्हटलं मिसळ का नाही मिळत आहे. हा सगळा विचार ऑलमोस्ट 14 वर्ष डोक्यात भुणभुणला होता. बिकॉज ऑफ IT माझ्या नवऱ्यासोबत मी ऑस्ट्रेलियाला गेली होती. प्रत्येक वेळेला एखादी गोष्ट घडायची असेल ना, तर जोवर सीट खाली आग लागत नाही तोवर माणूस उठत नाही म्हणतात. माझ्या सीट खाली आग लागली ती विमानात. मी ऑस्ट्रेलियावरनं वापस येत होती. आय वॉज कॅरिंग अ बेबी ऑलमोस्ट ऑफ 3 months. आय वॉज फीडिंग हर. आणि तेव्हा जे बोर्डिंग पास घेतले जातात, ते बोर्डिंग पास घेताना तुम्हाला सांगावं लागायचं की तुम्ही व्हेजिटेरियन आहात की नॉन व्हेजिटेरियन आहात. मी ऑस्ट्रेलियाचा 27 तासाचा प्रवास, अनफॉर्च्युनेटली आम्ही बोर्डिंग पास घेताना त्यांना सांगितलं नाही की आम्ही व्हेजिटेरियन आहोत. पूर्ण प्रवासात कायम आमच्याजवळ बीफ, पोर्क आणि चिकन आलं. आम्ही 27 तासाचा प्रवास फक्त ब्रेड आणि बटरवर केला. ती आग लागली होती. त्या दिवशी नवऱ्यासमोर तिथं विडा उचलला, या एअरलाईन्समध्ये वडापाव विकून दाखवेल, त्या दिवशी थांबेल. A puffed rice with a saute in mustard oil and flattened on a bed of a very nice spicy curry, topped with sprouted and tomatoes. एक प्लेट पोहा घेऊन ये रे, मिसळ घातलेला. Now that's the difference. हा डिफरन्स आपण ग्लोबली कसा नेऊ शकतो याच्यावर कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं होतं. पूर्ण ब्रह्मची सुरुवात त्या दिवशी त्या एरोप्लेनमध्ये झालेली आहे. मी वापस आली. प्रणवनी मला सांगितलं, इट्स ओके, डोंट वरी, वी हॅड ओनली ब्रेड, दॅट्स ओके, यू कम बॅक अँड सेटल डाऊन. मी शांत झाली, पण कुठेतरी बॅक ऑफ माइंडमध्ये चालू होतं की काहीतरी करायचं आहे. तीच नोकरी, तेच सगळं करायचं नाही आहे. इन्फोसिस वॉज माय ड्रीम जॉब. आय लेफ्ट दॅट जॉब and started Purna Brahma in 400 square feet area, which was only 24-seater. माझ्या मनातलं पूर्ण ब्रह्म अजूनही तयार झालेलं नव्हतं. या पूर्ण ब्रह्माची सुरुवात वेबसाईट जनरेशन, फेसबुक पेज आणि सगळ्या डिजिटल मार्केटिंगच्या सगळ्या स्ट्रॅटेजीज वापरून ऑन झालेल्या होत्या. माझ्याजवळ फंडिंग नव्हतं. माझा सगळ्यात पहिला इन्व्हेस्टर माझा नवरा आहे. अशी हात जोडून पैसे मागितले, दे बाबा. त्यांनी आणि माझ्या एका मित्रांनी, जो माझा बालमित्र आहे, तो आता माझा पार्टनर आहे या कंपनीचा, मनस्विनी फूड्स प्रायव्हेट लिमिटेडचा, या दोघांनाही मी हेच सांगितलं, मी काहीतरी करायच्या इच्छेत आहे, त्याच्या या रेसिपीज आहेत. इट टूक मी 3 years टू डिसाईड मेनू ऑफ पूर्ण ब्रह्म. वी आर सर्विंग 185 फूड आयटम्स. 185 फूड आयटम्स विकतोय आम्ही लोक रोज आमच्या सर्व पूर्ण ब्रह्म सेंटर्समध्ये. आणि दिमाखात 160ला मिसळ विकते. याचं रिझन हे आहे की याची अवेलेबिलिटी नव्हती. नवरा पॅरिसला गेल्यानंतर हे लक्षात आलं होतं की तिथे व्हेजिटेरियन जेवणं मिळत नाही आहेत. ते क्रॉसेंट्स आणि राईस मिळतात चिकटवाले. पाकिस्तानी रेस्टॉरंट्समध्ये जाऊन ते चिकटवाला राईस घेऊन यायचा, त्याच्यासोबत सॉस घेऊन यायचा, तो मिक्स करायचा आणि खायचा. अशी व्हेजिटेरियन लोकांची अवस्था होती.
काही वर्षापूर्वी. आता MTR आलेलं आहे आणि पूर्णब्रह्म पण आलेलं आहे. ते मिक्स करून खायचं आणि तशा याच्यात राहायचं. बाय द वे, मी हार्डकोर नॉन व्हेजिटेरियन आहे. आय कॅन ईट एनिथिंग अदर दॅन ह्युमन. ओके, बट माय होल फॅमिली वॉज कम्प्लिटली व्हेजिटेरियन अँड आर कम्प्लिटली व्हेजिटेरियन. आमच्या घरात एग म्हटलेलं चालत नाही, व्हाईट आलू म्हणावं लागतं सासूबाईंसमोर. हो, त्यांना चालतच नाही. काय राक्षसासारखे खाता तुम्ही लोक, असं म्हणणारे पण आहेत. पण त्यांच्या त्या थॉट प्रोसेसला कधीच डायलॅमेटिक न करता त्यांच्यासाठीचं बेस्ट पूर्णब्रह्म उभं केलेलं आहे. पूर्णब्रह्म ही जगातली सगळ्यात मोठं मराठी रेस्टॉरंट रन अंडर वुमन लीडरशिप. वी गिव्ह फ्रँचायझीज टू ओनली लेडीज. जेंट्स आर नॉट अलाउड टू टेक अ फ्रँचायझी because we feel that a potential of a woman who is sitting inside kitchens can be brought on the platform and can be served commercially with the best values given. Correct? आपण प्रत्येक जण, प्रत्येक स्त्री ही घरातली अन्नपूर्णाच असते. कसं काही करो, शांतपणे करो, कसंही तिखट माखट देव, चुपचाप खाताना सगळेजण. तिच्या त्या व्हॅल्यूला, तिच्या त्या करण्याला काहीतरी महत्त्व आहे. करेक्ट? माझा टाईम टेबल रोज मागचे 4 वर्ष सकाळी 3:30 ते 4ला चालू होतो, तो रात्री 12 वाजता संपतो. तर विदिन 2 minutes आय एम गोइंग टू एक्सप्लेन यू. मी सकाळी 4:30ला उठते, 3:30-4ला उठते, 4 ते 5:30 माझे ब्लॉग्स, फेसबुक, सगळ्या सेंटर्सचे सगळे डिटेल्स अपडेशन, सोशल मीडिया, डिजिटल मीडिया, एव्हरीथिंग अँड US क्लायंट्स, या सगळ्यांना त्या वेळात सांभाळलं जातं. त्याच्यानंतर 2 नाही, 3 नाही, 4 लेकरं आहेत. 2 लेकरं, नवरा आणि पूर्णब्रह्म, असे 4. या सगळ्यांचे डबे, या सगळ्यांचे लंच, सासू सासरे घरात असतील तर त्यांचा लंच, डिनर, स्नॅक्स याची तयारी, एवढं सगळं सकाळी आटपून सकाळी 9 वाजता पूर्णब्रह्ममध्ये असते. 3:30पर्यंत सगळ्या सेंटर्सचा सगळा आढावा घेत 3:30 वाजता घरी येते. 3:30 ते 4मध्ये, 4 ते 5:30 माझ्या मुलांसाठी जे काय स्नॅक्स आयटम देऊन त्यांना क्लासेसला पार्सल करून पुन्हा वापस घेऊन 6:30ला पुन्हा पूर्णब्रह्माला जाते. रात्री 11:30 वाजता वापस येताना कारमधनं पोलीस चेक करतो, फुकून नाही आली आहेस ना, पिऊन नाही आले, कारण 9वारमध्ये असते. मला दर फ्रायडेला चेक करावं लागतं. पोलीस खरंच चेक करायला लावतात. दे थिंक दॅट आय एम कमिंग फ्रॉम सम पब विथ अन अटायर. पण आता ती लोकही ओळखीची झाली आहेत. हां, नाही मॅडम को जाने दो, ये पूर्णब्रह्मवाली आहे. मी मागचे 5 वर्ष अशी आहे, स्कर्ट टू नऊवारचा प्रवास करताना बऱ्याच गोष्टी जाणवल्या आणि बऱ्याच गोष्टी टिकवल्या. पण ट्रेडिशन फक्त शब्द नसतात, ती सांभाळण्याची ताकद आणावी लागते. मराठी माणसाला मराठी पण जगवण्यासाठी बाहेरच्या नॉन मराठी रिजन्समध्ये जगायचं असेल तर मराठी पण मराठमोळ्या पद्धतीने जगवावं लागेल. म्हणून अशी आहे आणि अशीच आहे. ग्राहकांना शिक्षण द्यावं लागलं, मिसळ कशी खायची आहे, ब्रेडमध्ये स्प्राऊट घालून असे बर्गरसारखे खायचेत. ए बाबा, ती मिसळ असा घास घेऊन खा की रे, असं जेव्हा सांगायला सुरुवात झाली तेव्हा लोकांना कळायला लागलं की मिसळ काय आहे. मग जगातली सगळ्यात छान मोठी मिसळ वगैरेचे जे काय आलेत, लंडनमध्ये त्याचे प्रकार झालेत. या पूर्ण प्रवासात आजपर्यंत 2.25 लाख पुरणपोळ्या विकल्या आहेत. आणि छोट्या सेंटरपासनं, विच वॉज व्हेरी स्मॉल, इफ यू कॅन सी हिअर, ओनली 24 सीटर इज द प्लेस. त्याच्यानंतर एका कस्टमरनेच येऊन आम्हाला सांगितलं की वाय आर नॉट गोईंग फॉर अ फंडिंग, बिकॉज ऑफ IT बॅकग्राऊंड. 3 दिवसात प्रेझेंटेशन तयार केलं, 4थ्या दिवशी बँकेला रिप्रेझेंट केलं आणि 5व्या दिवशी अकाउंटमध्ये 75 लाख रुपये होते. बँक्स हॅव सपोर्टेड अस लाईक एनिथिंग. सिरियसली, फंडिंग CGTMSCच्या अंडर, गव्हर्मेंटच्या स्कीम्सच्या अंडर या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. त्याचा बेस्ट उपयोग करून घेतला
आणि 5,700 स्क्वेअर फीटची जागा उभी केली. 250च्या चौरंगपाटाच्या पंक्ती बसतात तिथे जवळपास. आणि त्याच्यानंतर फ्रँचायझी बिझनेसवर हे सगळं डेव्हलप करायला सुरुवात केली. हा सगळा पाथवे जो होता ना, हा माझ्या ड्रीम्सचा होता. आपण सगळेजण काय करतो माहिती आहे का, आपल्या ड्रीम्सचं ओझं आपल्या लेकरांवर टाकतो. सगळं तुझ्यासाठीच तर करते लेका, उठणं मेल्या. आपण आया असंच करतो ना, ऑफिसला जाताना उठणं, करणं अभ्यास, तिथे मी मरते, तो बॉस चिडतो, इथे नवरा चिडतो, तू इथे ऐकत सगळी त्याच्यावर खबर. तुमच्या स्वप्नांचं वर्णन. माझ्या आयुष्यात पण इमोशनल ब्लॉकेज आले आहेत. आय हॅव ऑल्सो क्राईड अ लॉट. रडणं वाईट नाही आहे, बाईचा तर सगळ्यात मोठं शस्त्र आहे. धन्न रडून घ्या, मन मोकळेपणाने रडायचं असतं. माझा इमोशनल ब्लॉक आला तो तेव्हा जेव्हा आय वॉज कंटिन्युअसली कमिंग लेट बाय 12:30. आय वॉज नॉट एबल टू सी माय बेबीज. मला 2 लेकरं आहेत. मुलगी जी आहे तिचे एवढे केस आहेत, ॲज वी आर इन साऊथ. दॅट्स द ओनली रिझन. तिचे प्लेट करणं, ती सपोर्ट सिस्टीम उभं करणं, हे सगळं नवऱ्याला शिकवलं. माझा नवरा इतक्या सुंदर वेण्या घालतो, माझ्यापेक्षाही छान. आणि मला त्याचं वाईट नाही आहे. आमच्या घरातल्या टेबलवरचा पडलेला टॉवेल, ओला टॉवेल जर आम्ही उचलून ठेवला नाही किंवा वाळत घातला नाही, तो कोणीच माझं नोबेल पारितोषिक वापस घेणार नाही आहे. किंवा जर वाळत घातला तर भारतरत्न मिळणार नाही आहे. आपण डिसाईड करायचं आहे की सिस्टीम्स काय असाव्या. आणि आपल्या स्वप्नांचं बर्डन आपण आपल्या मुलांवर न देता. मी ज्या दिवशी ॲब्सोल्यूट इमोशनल ब्लॉकमध्ये होती त्या दिवशी रात्री 11:30 वाजता आली. 2 लेकरं झोपलेली होती. And I have just hold their legs and I said, guys, बाळांनो मला माफ करा. I am not able to give you some time because of my dreams which I have to achieve. Please bear with me. I'm going to be there with you whenever you required me and not the time I feel like being with you. तुम्हाला माझी जेव्हा गरज आहे तेव्हा मी तुमच्यासोबत राहील, पण आता मला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. प्लीज सपोर्ट मी. दॅट टाईम माय बेबी वॉज 2.5 years. ही वोक अप अँड ही सेड, मम्मा डोंट क्राय. वाय आर यू क्राईंग? आय एम स्लीपिंग नाईसली. अँड दॅट मोमेंट गेव मी अ स्ट्रेंथ टू स्टँड स्ट्रॉंग इनफ टू स्टार्ट पूर्ण ब्रह्म ऑल अक्रॉस पॅन इंडिया अँड इंटरनॅशनली. काय असतं आवश्यक एखादं बिझनेस मॉडेल उभं करण्यासाठी? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे? ड्रीम बघा, स्वप्न बघा, त्याचं प्लॅनिंग करा, एक्झिक्युशन करा आणि इथे थांबू नका. सस्टेनेबिलिटी मॉडेलवर न्या. सक्सेस इज नॉट अ डेस्टिनेशन, इट्स अ जर्नी टू pathway between. Believe me, it's not a destination. You have to follow. Correct? मला महाराष्ट्राच्या बाहेर मराठी पदार्थ विकण्यासाठी शेफ जेव्हा बोलवायची वेळ आली, मी एक छान शेफ आहे, मला माहिती आहे, माझ्या लेकरांना माझं बनवलेलं आवडतं, मी ते शिकवायला सुरुवात केली लोकल लोकांना. मला खूप जणांनी विचारलं, काय शिकवते आणि कसं शिकवते? ते कन्नडा बोलतात, तुला कन्नड येत नाही. प्रेमाची भाषा प्रत्येकाला समजते. मी त्याच प्रेमाच्या भाषेने त्यांना हातवाऱ्यांनी शिकवायला सुरुवात केली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शिकवली, फोडणीचं वरण आणि सांबारामधला फरक शिकवून सोडला. बाबा रे, फोडणीचं वरण खातो आम्ही लोक, सांबार खात नाही. तू फोडणीचं वरण बनवणार आहे. दॅट्स इट. 50% एम्प्लॉयमेंट्स आर लेडीज इन पूर्णब्रह्म. फ्रँचायझीज ओन बाय लेडीज इन पूर्णब्रह्म. आम्ही प्रयत्न हा करतोय की लोकल लेडीजला उचलून त्यांना ट्रेनिंग द्या, त्यांना प्लेस करा. विदाऊट देम आय कॅनॉट स्टँड फॉर शुअर, पण विदाऊट फोडणीचं वरण ऑल्सो आय कॅनॉट स्टँड.
2017चा डेटा आहे हा. 36,000 मॅकडॉनल्ड्सचे सेंटर्स आहेत आणि 13,811 सेंटर्स डॉमिनोजचे. 5,000 सेंटर पूर्णब्रह्माचे तर 100% करणार. हा पूर्ण अनुभव घेत असताना सुधामूर्ती मॅडम कायम डोळ्यासमोर होत्या. इतकं डिसिप्लिन आहे इन्फोसिसमध्ये. त्यांच्या प्रत्येक स्टेपला फॉलो केलं मी. त्यांची प्रत्येक पुस्तकं वाचून काढली आहेत. त्यांच्या प्रत्येक वागणुकीला स्वतःत आणलं आहे. त्यांनी जे सांगितलं त्या हिशोबाने वागायला सुरुवात केलेली आहे. सिंपल गोष्टींमधनं काही काही लोक मॅसेज देऊन जातात. आमच्या पूर्णब्रह्ममध्ये कस्टमरला फूड द्यायच्या आधी स्टाफची जेवणं झालेली असतात. 11च्या आत सगळ्यांची जेवणं संपलेली असतात. पूर्णब्रह्ममध्ये आम्ही बहुधा जगातले एकमेव असे ऑर्गनायझेशन आहोत. इफ यू फिनिश युअर फूड completely in Purna Brahma, we will give you flat 5% discount. That means we are paying your GST. And if you waste our food, we'll charge you 2% more on your bill. हे इतक्या जिगरानी सांगतो सगळ्यांना आणि प्रत्येक जण ऐकतोय. न ऐकणारे लोक कोण आहेत माहितीये? मराठी माणूस. काय मराठी माणसाकडनं पैसे घेतो? वाया नका घालव. आम्ही तेवढ्याच तोड बोलून राहिलो आहे. मराठी माणसांचे अनुभव नॉन मराठी रिजनमध्ये जेव्हा वाईट येतात तेव्हा खरंच वाईट वाटतं. आणि ते नॉन मराठी रिजन्सच्या लोकांसमोर जेव्हा येतात तेव्हा खंत वाटते. अरे मराठी माणूस आहे, द्या की डिस्काउंट 5-10%. माणूस आहे म्हणून डिस्काउंट द्यायचा? संपवून दाखवा, देतो. आमच्या इथे दर रविवारला पुरणपोळ्या खायला एक सद्गृहस्थ येतात. इथे वयोवर्ष 55च्या वरचे किती लोक आहेत? ऑलमोस्ट 55च्या वरचा आहे माणूस. 18 पुरणपोळ्या खातो एवढ्या. आणि 250 रुपये टिप मला देऊन जातो. गे ग. हा सगळा खूप छान अनुभव आम्ही लोक पूर्णब्रह्मामध्ये क्रिएट करतोय. पूर्ण जगभरात पूर्णब्रह्माचे इंटरनॅशनल आणि नॅशनल सेंटर्स स्टार्ट होतात आहेत. वी आर एक्सपेक्टिंग ऑल ऑफ यू टू जॉईन पूर्णब्रह्म टीम ॲज अँड वेन यू फील लाईक अँड स्टँड फॉर युअर ड्रीम इज वॉट आय कॅन टेल यू. ड्रीम्सला फॉलो करा. ड्रीम्स बघा, कारण पैसे नाही लागत. ड्रीम्स बघा, प्लॅन करा, एक्झिक्यूट करा आणि सस्टेनेबल मॉडेल्समध्ये घेऊन जा. तरच एंटरप्रेन्युअर्स बनतील आणि लेडीज पण सगळ्या उभ्या राहतील पूर्णब्रह्मच्या संगतीने. थँक्यू. थँक्यू.